आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरांचे लिखाण। आपले मुळाक्षर आहे व। व वजन। बघूयात व नेमका काढायचा कसा। पहिले एक अर्धगोल काढायचा। आपण काढलेल्या अर्धगोलाला एक उभी रेष जोडायची आणि जोडलेल्या उभ्या रेषेवर एक आडवी रेष द्यायची। तयार झाला व। आता आपण याचा सराव करूयात। व व व व व व तुम्ही पण याचा सराव करा।